नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिकताय ना? शिकायलाच पाहिजे. आज आपण इयत्ता 8वीचा मॅथमॅटिक्समधील दुसरा चॅप्टर पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल्स हा चॅप्टर शिकणार आहोत. दुसरा चॅप्टर पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल्स. आता त्याच्यातला पहिला भाग आहे तो प्रॉपर्टीज ऑफ अँगल्स फॉर्म्ड बाय टू पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल्स. प्रॉपर्टी म्हणजे गुणधर्म. कशाचे गुणधर्म? प्रॉपर्टीज ऑफ टू पॅरलल लाईन्स, दोन समांतर रेषा, अँड ट्रान्सव्हर्सल ही त्यांची छेदिका. म्हणजे दोन समांतर रेषा आणि त्यांची छेदिका यांच्यामुळं जे अँगल तयार होतात, जे कोन तयार होतात, त्यांची आपल्याला प्रॉपर्टी अभ्यासायची म्हणजे गुणधर्म. तर आता पहिली आहे, वेन टू पॅरलल लाईन्स आर इंटरसेक्टेड बाय अ ट्रान्सव्हर्सल. वेन two parallel lines are intersected by a transversal, then angles formed in each pair. Angles formed in each pair. each म्हणजे कोण कोणते पेअर ते पुढे बघू आपण. each pair त्यातली पहिली बघा, corresponding angles are congruent. म्हणजे या दोन लाईन पॅरलल आहेत, ही त्यांची ट्रान्सव्हर्सल असं असेल तर पहिली प्रॉपर्टी काय? corresponding angles are congruent. आता करस्पॉन्डिंग यापूर्वी आपण पाहिलेले आहे. करस्पॉन्डिंग म्हणजे संगत कोन. ह्या लाईनच्या वरची, ह्या लाईनच्या वरचा आणि ट्रान्सव्हर्सलच्या उजवीकडचा म्हणजे वरच्याला वरचा म्हणजे ए ला कोणता येणार आहे? ई. हे करस्पॉन्डिंग अँगल. यापूर्वी आपण पेअर पाहिलेत, करस्पॉन्डिंग अँगल्सच्या पेअर, अल्टरनेट अँगल्सच्या पेअर आणि इंटेरियर. तर त्यांच्या संबंधीचा गुणधर्म कोणता आहे? तर करस्पॉन्डिंग अँगल्स कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजे कोणते करस्पॉन्डिंग दिले बघा, ए चा करस्पॉन्डिंग कोणता आहे? ई. म्हणजे अँगल ए कॉन्ग्रुएंट अँगल ई असं होणार. अँगल बी कॉन्ग्रुएंट अँगल एफ, अँगल सी कॉन्ग्रुएंट अँगल जी, कॉन्ग्रुएंट अँगल डी कॉन्ग्रुएंट अँगल एच. म्हणजे आपण यापूर्वी फक्त पेअर लिहित होतो, तर ह्या फक्त कॉन्ग्रुएंट दाखवायचे. म्हणजे कोणते होते सांगा? अँगल ए कॉन्ग्रुएंट अँगल, पहिल्या प्रॉपर्टीवर काय आहे? ए कॉन्ग्रुएंट अँगल होईल ई, ही पहिली पेअर. दुसरी पेअर कोणती? अँगल बी कॉन्ग्रुएंट अँगल, बी ला कोणता येणार? कॉन्ग्रुएंट अँगल एफ. तिसरी पेअर अँगल डी कॉन्ग्रुएंट अँगल एच, ही पहिली पेअर, दुसरी, तिसरी आणि चौथी अँगल सी कॉन्ग्रुएंट अँगल जी. बघ कशी झाली पेअर. या वरच्याला हा वरचा, या खालच्याला खालचा, या वरच्याला हा वरचा, या खालच्याला हा खालचा. हे झाले करस्पॉन्डिंग अँगल्सचे पेअर. ते कॉन्ग्रुएंट असतात. ही झाली पहिली प्रॉपर्टी. करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. व्हेन टू लाईन्स आर पॅरलल देन अँगल्स फॉर्म्ड बाय ट्रान्सव्हर्सल. ज्या दोन समांतर रेषा असतील आणि या छेदिकेने तयार होणारे अँगल, त्यातली पहिली प्रॉपर्टी करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. आता दुसरी प्रॉपर्टी अल्टरनेट अँगल्स आर ऑल्सो कॉन्ग्रुएंट. अल्टरनेट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. आता अल्टरनेट कोणते होतील पेअर बघा, सी आणि ई. अल्टरनेट इंटेरियर अँगल्स, बी ला होणार आहे एफ, म्हणजे अँगल सी कॉन्ग्रुएंट अँगल ई. दुसरी पेअर अँगल डी कॉन्ग्रुएंट अँगल एफ. या दुसऱ्या प्रॉपर्टीवरून काय होईल? अँगल सी कॉन्ग्रुएंट अँगल ई, अँगल सी कॉन्ग्रुएंट अँगल ई. दुसरी पेअर अँगल डी कॉन्ग्रुएंट अँगल एफ, अँगल डी कॉन्ग्रुएंट अँगल एफ. हे दुसऱ्यामधून अल्टरनेट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. आणि तिसरी प्रॉपर्टी आहे इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी. इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी. सप्लिमेंटरी म्हणजे पूरक. इंटेरियर म्हणजे अंतर्कोन, म्हणजे डी आणि ई हे दोन झाले इंटेरियर अँगल्स. सी आणि एफ हे इंटेरियर अँगल्स. हे दोन्ही अँगल कसे असतात? सप्लिमेंटरी. सप्लिमेंटरी म्हणजे पूरक. पूरक म्हणजे त्या दोन्हीची बेरीज 180. डी प्लस ई इज इक्वल टू 180. डी आणि ई यांची ॲडिशन 180. सी प्लस एफ 180. त्याच्यावर काय? तिसऱ्यावरून अँगल सी प्लस अँगल एफ इज इक्वल टू 180 डिग्री. आणि दुसरी अँगल डी
प्लस अँगल ई इज इक्वल टू ऑल्सो 180 डिग्री. काय शिकलो आपण? इफ टू लाईन्स आर पॅरलल देन करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. पहिली प्रॉपर्टी करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. दुसरी प्रॉपर्टी अल्टरनेट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. आणि तिसरी प्रॉपर्टी इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी. पहिली करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट, अल्टरनेट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट आणि इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी. छोट्या छोट्या 3 प्रॉपर्टी आहेत. आता याच्यावर आधारित आपल्याला सोडवायचं आहे प्रॅक्टिस सेट. तर प्रॅक्टिस सेटमध्ये काय एक्झाम्पल आहेत आणि प्रॅक्टिस सेटच्या अगोदर सॉल्व्ह केलेली काय एक्झाम्पल आहेत ती सुद्धा तुम्ही अभ्यासा. आता याच फिगरवरून पुस्तकात एक सॉल्व्ह केलेले एक्झाम्पल आहे ते आता मी इथंच पाहतो. असं एक सॉल्व्ह केलेले एक्झाम्पल आहे. त्याच्यात लाईन एम पॅरलल लाईन एन, लाईन एम पॅरलल लाईन एन अँड एल इज ट्रान्सव्हर्सल. आणि त्यातला बी अँगल दिलेला आहे एक्स प्लस 15. बीचं माप दिलेलं आहे एक्स प्लस 15 डिग्री. अँगल ई म्हणजे हा अँगल दिलेला आहे 2x प्लस 15 आणि व्हॅल्यू काढायची आहे एक्सची. तर आता कसं करता आपल्याला बघा. प्रॉपर्टी आता आपल्याला करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. आणि यापूर्वी आपल्याला 7वी मध्ये काय प्रॉपर्टी झाली. आता हे दोन अँगल इथं होतात लिनियर पेअरमधील. हा जर असेल 100 तर हा 80 डिग्री. हे दोन लिनियर पेअरमध्ये आहेत. या दोन्हीची ॲडिशन असते 180. म्हणजे अँगल्स इन लिनियर पेअर आर सप्लिमेंटरी. हे आपण यापूर्वी शिकलेलो आहोत. तर त्या प्रॉपर्टीचा इथं आपल्याला यूज करायचा आहे. तर अगोदर बीचं माप किती दिलं बघा एक्स प्लस 15 डिग्री. म्हणजे इथं हा बी असणार एक्स प्लस 15. इथं लिहितो हा एक्स प्लस 15 डिग्री. ईचं किती आहे 2x प्लस 15. ई हा 2x प्लस 15 डिग्री. म्हणजे हा दिलेला आहे आणि हा दिलेला आहे आणि एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची आपल्याला. तर कसं यूज करायचं बघा. हा बीचा हा एफ हा करस्पॉन्डिंग अँगल आहे. मग आत्ताच आपण प्रॉपर्टी शिकलो करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. इफ टू लाईन्स आर पॅरलल देन करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. म्हणजे बी एवढा कोणता येणार आहे एफ. आणि बीचं माप तर किती आहे एक्स प्लस 15. म्हणजे एफचं माप सुद्धा किती होणार आहे एक्स प्लस 15. ते आपण फक्त लिहून दाखवूया. इन फिगर हे सगळं लिहायचं तुम्ही. लाईन एल पॅरलल लाईन एन अँड लाईन एल इज अ ट्रान्सव्हर्सल. हे उत्तर पहिली वेळ प्रश्नाचं उत्तर पहिल्यांदा एक वेळ लिहा. आणि काय दिले आपल्याला आपण मानून घ्यायचं आता बी आणि एफ यांना करस्पॉन्डिंग अँगल. अँगल बी कॉन्ग्रुएंट अँगल एफ. त्याचं रिझन लिहायचं corresponding angles. If two lines are parallel, then corresponding angles are congruent. Therefore, angle F congruent angle B congruent angle F. But angle B is equal to x plus 50. म्हणजे B चं माप ठेवायचं आपण x plus 50. मग F चं सुद्धा किती येणार आहे मग x plus 50. तर म्हणूया आपण but angle B is equal to जो क्वेश्चन मध्ये लागलं B is equal to x plus 15 degree. Therefore angle F is equal to also येणार x plus 15 degree. आता F चं माप आपल्या इथे F चं x plus 15 हे आला. आता F आणि E हे लिनियर पेअर मध्ये आताच मला दाखवलं मी. F आणि E हे आहेत लिनियर पेअर मध्ये. ह्या दोन्हीची ॲडिशन असणार 180. अँगल्स इन लिनियर पेअर आर सप्लिमेंटरी. नाव angle F plus angle E, angle F plus angle E is equal to 180 degree. त्याला रिझन लिहायचं angles in a linear pair. एवढंच लिहायचं angles in a linear pair. त्याची प्रॉपर्टी काय angles in a linear pair are supplementary. आता F चं माप x plus 15. आता ब्रॅकेट डिग्री सगळं काढलं तरी चालतंय. प्लस F चं माप लिहिलं आणि E चं किती आहे 2x प्लस 15. 2x प्लस 15 आणि या दोन्हीची ॲडिशन किती होणार 180 डिग्री. x प्लस 15 प्लस 2x प्लस 15 हे दिलं आपलं x प्लस 15 आणि हा 2x प्लस 15 त्यांची ॲडिशन आली 180. आता लाईक टर्म्स एकत्र घेऊया. म्हणजे x आणि 2x जवळ घेतो पहिल्यांदा मी. मग डायरेक्ट सुद्धा करू शकताय x प्लस 2x 3x
आणि 15 + 15 30 + 30 इज इक्वल टू 180 डिग्री. आता 3x इथंच ठेवूया आणि 30चं तिकडे करूया मायनस. हे डिग्री तुम्ही इथं लावलं तरी चालतंच. एक्सला काय लावायची गरज नाही, नुसतं आपण लिहूया तिथं 3x इज इक्वल टू 180 डिग्री मायनस 30 डिग्री. 3x इज इक्वल टू 180 मायनस 30, 180 वर 30 गेले 150 आणि मग x इज इक्वल टू 150/3. 150ला 3 ने डिवाइड केलं किती येणार मग 3/515 म्हणजे 50 अंश इज इक्वल टू आला 50 डिग्री. या पद्धतीने आपण हे पुस्तकातच सॉल्व केलेले एक्झाम्पल आहे, तुम्हाला माहितीसाठी मी दाखवलेले आणि याच्या आधारे आपल्याला प्रॅक्टिस सेटमधले एक्झाम्पल सोडवायचे. काय केलं इथं बीचं दिलं आहे x + 15, ईचं दिलेलं आहे 2x + 15 आणि x ची व्हॅल्यू फाइंड करायची. जेवढा बी आहे तेवढाच एफ करस्पॉन्डिंग अँगल, एफचं घेतलं x + 15 इथं आणि हे दोन्ही होतात लिनियर पेअरमध्ये. ह्या दोन्हीचे ॲडिशन 180, मग तेच इथं आलं. या दोन्हीचे ॲडिशन f + e 180, एफची व्हॅल्यू ठेवली, ईची व्हॅल्यू ठेवली, दोन्हीचे ॲडिशन 180 आणि हे सॉल्व केलं तर एक्सची व्हॅल्यू आली 50. आता ह्याच एक्झाम्पलमध्ये याच फिगरमध्ये हे 2x वगैरे न देता फक्त तुम्हाला ईची व्हॅल्यू देतात 100, एची व्हॅल्यू दिली 100 आणि मग कोणतेही अँगल विचारतात. आता याच्यातला एक अँगल जर गेला तर बाकी सगळे अँगल आपल्याला काढता आली पाहिजेत आणि तुम्ही तोंडी काढू शकता आणि लिहिताना फक्त त्या प्रॉपर्टीनं सगळं लिहून दाखवायचं. आता याच फिगरवरून एक एक्झाम्पल असलंच पुस्तकात एक सोडून दिले एक्झाम्पल आहे. इथं काहीतरी 70 आहे, हा 70 डिग्री दिला आहे समजा. आता काय आहे पहा, इथं जर 70 आहे तर वरचा 70 आहे, त्याचाच करस्पॉन्डिंग अँगल इथं किती येणार 70, म्हणजे एफ किती होणार 70 डिग्री. आणि लिनियर पेअरमध्ये माहिती आपल्याला a + b किती होतो 180, a + b जर 180 म्हणजे इथं 70 म्हणजे हा किती असणार मग 110. हे तोंडी सांगतो, ह्याचं कसं ते आपण बघून होतं. बी आहे 70 तर हे झाला 110, दोन्हीचे ॲडिशन 180. आता एकदा का दोन अँगल मिळाले की पुढचे करस्पॉन्डिंग घेता येते. हा 70 इथं 70, वरचा 110 इथं 110. आता याचा अपोजिट अँगल इथं व्हर्टिकली अपोजिट अँगल ह्याला कॉन्ग्रुएंट असतो, मग इथं 110 तर इथं असणार 110 किंवा ह्या दोन्हीचे ॲडिशन म्हणणार आपण 180. 180 मधून 70 गेला तरी किती येणार इथं 110. आता इथं 110 म्हणजे लिनियर पेअर इथे किती असणार आहे 70 किंवा ह्याचा अपोजिट अँगल इथं 70 डिग्री. मग तसंच आता इथं सुद्धा होईल, इथं 110 म्हणजे इथं असणार 70, याला का अपोजिट बघा बरोबर तेवढंच. इथं 110 त्याचा अपोजिट इथं 110 आणि ह्या दोन्हीची ॲडिशन 180, या दोन्हींची ॲडिशन 180, ह्या दोन्हीची ॲडिशन 180, ह्या दोन्हीची ॲडिशन 180. बघा 110 70 180, 70 आणि 110 180 अशा प्रॉपर्टी बघा झाले का. करस्पॉन्डिंग अँगल्स कॉन्ग्रुएंट, इथं 110 वर 110, खाली 70 खाली 70, वर 70 इथं वर 70, खाली 110 खाली 110. करस्पॉन्डिंग अँगल्स कॉन्ग्रुएंट. अल्टरनेट अँगल कॉन्ग्रुएंट आले वा 110 ला इथे 110, हे अल्टरनेट अँगल्स कॉन्ग्रुएंट, हे अल्टरनेट अँगल्स कॉन्ग्रुएंट 70 70. आणि तिसरी प्रॉपर्टी कोणती होती, इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी. 70 आणि 110 यांची ॲडिशन 180, हा 110 आणि हा 70 यांची 100 ॲडिशन 180. म्हणजे प्रॉपर्टी पहिली करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट, अल्टरनेट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट आणि इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी. ह्या सर्व प्रॉपर्टी वापरल्या तर आपल्याला कोणतीही याच्यातली व्हॅल्यू काढता येते आणि याचाच वापर करून आपण शिकणार आहोत प्रॅक्टिस सेट 2.2.